मित्रांनो, मी गणेश सरवंजे स्टायलिश स्टार सरवंजे या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो। तर मित्रांनो, याच्या आधी मी एक व्हिडिओ बनवले प्री वर्कआउट, म्हणजे वर्कआउट करण्याआधी जो आहार असतो त्याच्या सगळ्या डिटेल्स मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे। जर कोणी तुम्ही बघितला नसाल तर प्लीज ती व्हिडिओ बघा। व्हिडिओ आवडली तर लाईक करा, मित्रांमध्ये तुमच्या शेअर करा। तर मित्रांनो, आजचा विषय आहे वर्कआउट झाल्यानंतर काय खायचं, किती प्रमाणात खायचं आणि कधी खायचं। तर पहिलं बघूया की जेव्हा आपण वर्कआउट करतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये नेमकं काय होतं किंवा आपल्या शरीरामध्ये नेमकं काय होतं। तर वर्कआउट करताना जी एनर्जी लागते, म्हणजे जी आपण बोलतो जसं गाडी चालवायला फ्यूल लागतं तसं आपल्याला एक्सरसाइज करायला एनर्जी लागते। तर ती एनर्जी जी भेटते आपल्याला ती मसलच्या ग्लायकोजनद्वारे आपल्याला ATPच्या स्वरूपात पुरवत असतं आपलं शरीर। तर त्याच्यामध्ये थोडी घट होते, म्हणजे थोडंफार म्हणजे प्रमाण कमी होतं जसं तुमचं वर्कआउट असेल तसं, किंवा तुम्ही बिगनर करताय, हाय इंटेन्सिटी करताय किंवा ॲडव्हान्स करताय त्यानुसार ती लेवल कमी होते। दुसरं म्हणजे तुम्ही वेट ट्रेनिंग करता, जेव्हा ते वेट्स असतं, डंबेल्स असतात किंवा स्क्वॉट्स मारतो किंवा काय, जे आपले मसल्स असतात जे आपल्याला व्यायाम करताना किंवा दैनंदिन आपल्या जीवनामध्ये जे आपल्याला साथ देत असतात त्याच्यामध्ये त्या वजनाचा भार आल्यामुळे, म्हणजे प्लेट्स किंवा डंबेल याचं प्रेशर आल्यामुळे ते मसल तुटतात, त्यांचं विघटन होतं। तर ही प्रोसेस आपल्या बॉडीमध्ये होते वर्कआउट झाल्यानंतर। तर ह्याची रिकव्हरी म्हणजे हे मूळ पदावर आणण्यासाठी आपल्याला गरज असते प्रोटीनची आणि कार्बोहायड्रेट्सची। कार्बोहायड्रेट्सचं तर काम काय असतं, तर आपली जी ग्लायकोजन लेवल कमी झालेली असते ती परत भरण्यासाठी आपल्याला कार्बोहायड्रेट्सची गरज असते। ते पण कार्बोहायड्रेट्स खूप प्रकारचे आहेत, स्लो ऑब्झॉर्ब आहेत, फास्ट ऑब्झॉर्ब आहेत। म्हणजे पहिलं म्हणजे आपल्याला ग्लुकोजची गरज असते, जे आपली एनर्जी लेवलने जे ग्लायकोजन लेवल कमी झाली ती परत फास्ट स्वरूपात रिकव्हरी होण्यासाठी। दुसरं म्हणजे आपल्याला मसल जे आपले विघटन झालेले असतात, म्हणजे तुटलेले असतात, त्यांना परत जोडण्यासाठी किंवा ते रिपेअर करण्यासाठी प्रोटीनची गरज असते। तर प्रोटीन जे आहे ते पण आपल्याला फास्ट स्वरूपात पाहिजे। तर पहिलं म्हणजे व्हे पावडर, म्हणजे जे आपण प्रोटीन वगैरे घेतो, तर ती जी पावडर आहे ती आपल्या ब्लडमध्ये 30 मिनिटाच्या आसपास ब्लडमध्ये मिसळून ती आपलं काम करायला चालू करते, म्हणजे मसल रिपेअर करायला जे अमिनो ॲसिड्स वगैरे लागतात ते पुरवले जातात। तसंच ग्लुकोज म्हणजे कार्बोहायड्रेट्स, जर तुम्ही स्लो कार्बोहायड्रेट्स घेतलात तर जे पाहिजे असेल त्या स्वरूपात तुम्हाला भेटणार नाही, म्हणजे लवकर भेटणार नाही, कारण वर्कआउट झाल्या रिकव्हरी फास्ट व्हायला पाहिजे। जर ती रिकव्हरी फास्ट नाही झाली तर आपल्याला म्हणजे थकवा किंवा जे ग्लायकोजन अजून आपल्या शरीरांना महत्त्वाच्या घटकांना जे एनर्जी पुरवत असतं त्याचं प्रमाण कमी होणार। त्यामुळे थोडंफार असं दमल्यासारखं किंवा असं भूक लागणार किंवा असं साधारण चक्कर बिक्करसारखं होऊ शकतं। तर आपल्याला फास्ट ग्लुकोज आपल्या बॉडीमध्ये गेलं पाहिजे। तर त्यासाठी तुम्ही ग्लुकोज पावडर जर वापरत असाल तर ग्लुकोज पावडर घेऊ शकता। ती पण समजा बिगनर असेल तर त्याचं तेवढं ग्लायकोजनची लेवल तेवढी कमी नाही होणार, म्हणजे तेवढं ते वापरले नाही जाणार। आणि जर त्याने जास्त ग्लुकोज किंवा जास्त कार्बोहायड्रेट्स वगैरे टाकले तर जेवढे पाहिजे तेवढे बॉडी घेणार, बाकीचं फॅट्समध्ये जाऊ शकतं। तर तुम्ही बिगनर असाल तर तुम्ही एक केळं, एका केळ्यामध्ये साधारण तुम्हाला 25 ग्रॅमच्या आसपास ग्लुकोज मिळतं। आणि जर तुम्ही ॲडव्हान्स किंवा इंटरमिजिएट असाल तर समजा एक मध्यम आकाराची 2-3 केळी खाऊ शकता, म्हणजे तुमची ग्लायकोजनची लेवल आहे ती फास्ट स्वरूपात तुमची भरून येईल। आणि दुसरं म्हणजे प्रोटीन, तर हे प्रोटीन एक झालं ते फास्ट स्वरूपात ते बेस्टच आहे। त्याच्या खालोखाल म्हणजे 2 नंबरवर येतं ती अंडी। तर समजा एका अंड्यामध्ये तुम्हाला प्रोटीन भेटेल जास्त, पण रक्तात मिसळायला थोडं वेळ लागतो। तर म्हणजे व्हे प्रोटीनपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो। तर का लागतो, तर त्याच्यामध्ये जो पिवळा बल्क असतो त्याच्यामध्ये थोड्याफार जे फॅट्स असतं त्याच्यामुळे थोडं मसल म्हणजे पोचेपर्यंत थोडा वेळ लागतो, म्हणजे रक्तात मिसळायला थोडा वेळ लागतो, म्हणजे मसल रिपेअर व्हायची प्रोसेस थोडी मंदावते। आणि तेच जर तुम्ही पिवळा बल्क काढलात आणि नुसतं व्हाईट वगैरे ठेवलात तर तुम्हाला प्रोटीन कमी भेटेल, पण तुमची जी मसल रिपेअर करायची प्रोसेस आहे ती थोडी फास्ट होईल। म्हणजे पिवळ्या बल्क वापरून जी प्रोसेस स्लो असते ती थोडी फास्ट होईल, पण व्हे प्रोटीन एवढी नाही होणार, कारण व्हे प्रोटीन हे खूप फास्ट आहे। दुसऱ्या नंबरवर येतं अंड।
तर तुम्ही एक करू शकता. समजा तुम्ही तुमच्या प्रत्येक मीलमध्ये जर 15 ग्रॅमचं प्रोटीनचं हे असेल तर तुम्ही पोस्ट वर्कआउट 20 ग्रॅम प्रोटीन घेऊ शकता. जर तुमचं समजा 20 ग्रॅम असेल प्रत्येक मीलमध्ये तर तुम्ही एक 25 ग्रॅम घेऊ शकता. म्हणजे तुमचं जसं प्रोटीनचं जसं रूटिंग असेल, म्हणजे तुमचं पर kg ग्रॅम वगैरे असेल त्यानुसार तुम्ही पोस्ट वर्कआउटला थोडं जास्त घेऊ शकता. तर समजा तुम्ही आता बिगनर आहात तर तुम्ही एक केळं, म्हणजे नवीन आता जिम चालू तर 1-1.5 केळं आणि एक समजा 2-3 अंडी, पण त्याच्यामधलं एक अंड पूर्ण घेऊ शकता, बाकी व्हाईट घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला वेळ पण तेवढा भेटेल आणि तुम्हाला पाहिजे तेवढं प्रोटीन पण भेटेल. तर मित्रांनो, आपण वर्कआउटनंतर जे प्रोटीन घेतो ते कधीही सेकंड क्लास नसावं. म्हणजे पनीर किंवा सोयाबीनसारखे, म्हणजे सोया जे प्रोटीन असतं ते नसावं, कारण ते खूप स्लो शोषले जातात. प्रोटीन भेटतं पण ज्या पाहिजे त्या वेळेला जर तुम्हाला प्रोटीन नाही मिळालं तर तेवढी मसल रिकव्हरी व्हायला थोडा वेळ लागेल. म्हणजे मसल रिकव्हरी व्हायला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जर मित्रांनो काही मेडिकल इश्यू असेल, म्हणजे मधुमेह, कोलेस्ट्रॉल किंवा असं काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी आहार तज्ज्ञ जे असतात त्यांच्याकडून डाईट प्लॅन घेऊन त्यांचं शेड्यूल ते बनवून ते फॉलो करू शकतात. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, वर्कआउट झाल्यावर त्वरित मिळणारे ग्लुकोज म्हणजे कार्बोहायड्रेट्स, ते म्हणजे ग्लुकोज पावडर घेऊ शकता किंवा तुम्ही केळी वगैरे वर्कआउट झाल्यावर त्वरित. तसेच प्रोटीनमध्ये येणार व्हे पावडर, जर व्हे पावडर घेत नसाल तर अंडी. समजा तुम्ही जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर 5 ते 6 अंडी घेत असाल तर 1-2 अंड्याचा पूर्ण अंडी घेऊ शकता, बाकी व्हाईट घेऊ शकता. अजून एक मित्रांनो लक्षात घ्या, आपण प्रोटीनच्या नादात, म्हणजे प्रोटीन फास्ट घेतलं पाहिजे, लवकर घेतलं पाहिजे, प्रोटीन घेतो आणि कार्बोहायड्रेट्स कधी आपण घेत नाही. तर लक्षात घ्या, कार्बोहायड्रेट्स पहिलं घ्यायचं आहे, नंतर प्रोटीन घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही कार्बोहायड्रेट्स लेट घेतलात आणि प्रोटीन आधी घेतलात तर बॉडीला पहिली गरज असते ग्लुकोजची. तर प्रोटीनमधून जे ग्लुकोज वगैरे घेतील ते आधी घेतलं जाईल, नंतर मसल रिपेअर व्हायला तुम्हाला प्रोटीन मिळणार नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मित्रांनो, कार्बोहायड्रेट्स आधी घ्या, प्रोटीन नंतर एक 10-20 मिनटानंतर, म्हणजे त्याच रुटीनमध्ये प्रोटीन पण घ्या. कारण कसं आहे, शरीराला पहिली कॅलरीची, ग्लुकोजची गरज असते, म्हणजे एनर्जीची गरज असते. त्याच्यानंतरच तुमची जी मसल रिपेअरची प्रोसेस आहे, ती जी चेन आहे ती पुढे जाते. पहिलं तुमची रिकव्हरी कार्बोहायड्रेट्स, नंतर प्रोटीन, म्हणजे मसल रिपेअर. तर मित्रांनो, पोस्ट वर्कआउटबद्दल जर तुम्हाला काही अजून डाऊट असतील तर तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर अजून काही जास्त माहिती पाहिजे असेल तर प्लीज माझा इंस्टा ID आहे, तर त्याच्यावर तुम्ही मला फॉलो करू शकता. तुमचे जे प्रश्न आहेत ते मला विचारू शकता, कारण इंस्टावर तुम्हाला पाहिजे तशी माहिती मी देऊ शकतो. जर मित्रांनो तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण लवकरच एका नवीन विषयावर. तोपर्यंत नमस्कार.